आता मिठी मारतले चला मारा मिठी पेटता जाऊ सर पाणी प्रवचन नैवेद्य नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे होळी, त्यामुळे सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आता चाललो आमच्या गावच्या होळीजवळ. आमची गावची होळी असता इकडे खाली, म्हणजे नागेश्वर मंदिरच्या खाली. तर आज आम्ही आता जातो आमच्या गावच्या होळीजवळ. बाकीचे गेले, मीच मागे होते. तर मी आता निघतोय. चला तर आता नारळ वगैरे घेतोय आणि जाऊया होळीजवळ. तर आणि तिथे कसं काय करतात, होळी पूजन कसं करतात ते बघूया. चला तर जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो. ते सगळे लोक येतात, एक एक पुढे पण चलतात. आणि आता जातो खाली, जिथे ढोल वाजतात तिथे होळी पेटवतले. हा दादा आहे. दादा किती वाजता पेटवतले? हे गावकर आमच्या गावातले सुर्वे होय ना रे. 12-5 येतात ना तुम्ही? सगळे हे सगळे 12-5 येतात. तोंड दाखवणच नाही फक्त. चला जाऊया खाली. मित्रांनो, ही आमची होळी आहे माडाची. खाली आता चुडते लावतात, लोक जमले आहेत. होळीकडे घे मारून घेतो तोपर्यंत बाजूला. इलू पेट्टा ना. मित्रांनो, आता होळी पेटवतले आधी आणि नंतर पूजा वगैरे करतले. पेटली काय होय ना इलू? पेटली काय मग पूजा ना. चल पेटली. धर आहे. तर मित्रांनो, आता होळी पेटली आणि यानंतर आता भटजी काका पूजा वगैरे करतील. एक त्या साईडला पण त्या साईडला आंब्याची होळी असता आणि या साईडला माडाची होळी असता. तर ती पण होळी जाऊन तिथे पेटवतले. ही आंब्याची होळी असता. असे 2 होळी असतात. ही पण आता पेटवतले. दोन्ही एकदम पेटवचे लागतात ना. पक्याचा काय? ही पण होळी पेटवल्याने आता ती होळी जी गाव होळी आहे तिथे जाऊन आता भटजी काका पूजा वगैरे करतील. 12-5 वगैरे मिळून ती पूजा करतील.
नाही भात न गरम हा अरे मार चल पाय भाजलो काय आता गावकर मिठी मारून झाले आणि आता आता जी मिठी मारल्याने ती कशासाठी मारल्याने नागेश्वर मंदिर आणि कालिका मंदिर हे पूजन करणारे दोघ जण म्हणजे ते दोघे जणांनी मिळून मिठी मारली आणि त्याच्यानंतर आता ही 12/5ची गणेश पूजा होती अच्छा होळी पूजन. अच्छा होळी पूजन झाल्यानंतर परत प्रत्येक गावकर असा म्हणजे वरचो खालचो ते नारळ ठेवणं म्हणजे मानकरी जे मानकरी नारळ ठेवणं त्याच्यानंतर बाकीचे नारळ बाकीचे गावातले लोक जे येते ते नारळ ठेवतात. नारळ ठेवणं. ओके ओके ठीक आहे म्हणजे आता ही चालू आहे ती 12/5ची गणेश पूजा. आहे माहिती आहे. सगळ्यांनी नारळ ठेवले होळी जवळ कवळे बघ
गाराने घालूचा ना आता गाराना असताना ना काका आता गाराना ना सगळ्यांचं एकदम अच्छा या काय कोणत्या नवसाचा विसाचा होता का तोरण बिरण काय आहे नवसाचा दादा आता गाराणा वगैरे झाला आणि आता याच्यानंतर काय असतं आता ह्याच्यानंतर जे काय बाळा ठेवलेली असेल प्रत्येकानं आपल्या आशीर्वाद असेल अच्छा त्याची आता थोडी वाढवते म्हणजे प्रसाद करतले खिरापत ती सर्वांका वाढली जाते दिली जाते त्याच्यानंतर म्हणजे सांगत होते सांगत आणि 5 दिवसानंतर पूर्ण सांगत होते ते घोळ मारल्यानंतर म्हणजे उद्या आता निशाण कधी बाहेर पडतं निशाण तिसऱ्या दिवशी बाहेर पडतो होय ना तिसरा चौथा आणि 5व्या दिवशी 5व्या दिवशी पूर्ण गाव झालं त्या ठिकाणी येऊन निशाण घालतात त्याच्यानंतर झोळ मारली जातात अच्छा त्यानंतर सांगत आहोत ओके म्हणजे अशा प्रकारे नंतर होळीची सांग गावाची रीत असते आणि हे आता हे माडाचं झाड हे कायम असंच असतं ना पूर्वांपारप्रमाणे माडाचं झाड असतं ह्या पुढच्या वर्षी जी पौर्णिमा म्हणजे 1 महिन्यात पौर्णिमा येतली हा 1 महिन्यात पौर्णिमेनंतर ते तोडलं जातं अच्छा म्हणजे झाड तर तोडतं ते तोडलं जातं कारण कसं असतं एवढा मोठा रवाचा नाही तेवढा पुढच्या 1 महिन्याच्या मर्यादा म्हणजे त्याचा अर्धा ठेवतात मग ना? मूळ ठेवतात आणि वरून तोडला जातं अच्छा अच्छा अशी आपली पूर्वांपारापासून रीत असं ओके सर्व गावाघरातले जे लोक असतात ते सगळे एकत्रित येऊन बाळगोपाळ आपले काय नवस असतील किंवा काय मागणी असतील किंवा कोणतं लग्न कार्य असेल इतर गोष्टी ज्या असतात धंदा उद्योगाचे असतात ते या ठिकाणी सांगले जातात आणि त्या ठिकाणी सांगणं केलं जातं आणि तसं नवस पुढच्या वर्षी फेडलं जातं ओके ओके आता म्हणजे ते तोरण बांधलेलं तो नवसाच होतं तोरण बांधलेला हा नवसाचा असा अच्छा त्या ठिकाणी जर गाडीवस असतात किंवा इतर हा माणसं ते गाराणा करतात सांगणं करून तर नवस फेडलं जातं ओके आणि ओके पुढच्या वर्षी जर आपल्या एखादी मनात इच्छा असतात आणि जर नवस केलं तर पुढच्या वर्षी तोरण बांधलं जातं. अच्छा अच्छा तर मित्रांनो आता पूर्ण होळीचा ही इथे होळी पेटवणूक वगैरे झाली आणि आता इथे शिरवणी वगैरे करून वाटतील प्रसाद आणि त्याच्यानंतर सगळे घरी जातील आणि मग तिसऱ्या दिवशीपासून निशाण चालू होईल. आपण गेल्या वर्षी निशाणाचा व्हिडिओ बनवलं म्हणजे प्रत्येक घरी निशाण येतात आणि शबाई वगैरे साठी फिरतात लोक. तर आता जाऊया घरी. मित्रांनो अशा प्रकारे आपलं होळीचा कार्यक्रम झालो. आता याच्यानंतर 5 दिवस होळी असतरी तिसऱ्या दिवशीपासून निशाण वगैरे बाहेर पडतला. आता सगळे घरी चालले. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.